उद्योगाच्या सुरुवातीस ब्रिटिशांच्या ईस्ट इंडिया कंपनीने हिंदुस्थानात पाय ठेवला. त्या काळात हिंदुस्थानात अनेक लहान मोठ्या सत्ता साम्राज्य करत होते. ब्रिटिशांच्या येण्याने सगळ्यांनाच याची चाहूल लागली की ब्रिटिश व्यापाराच्या नाही तर साम्राज्य मिळवण्याच्या हेतूने. याच संशयामुळे नोवा गोवा येथील पोर्तुगीज राजाने स्वतःच सामर्थ्य वाढवण्यासाठी शेजारी शौर्य राजाच्या प्रांतावर आक्रमण केलं. या युद्धात शौर्य राजाने प्रांत वाचवला, पण त्यासाठी त्याचा पुत्र त्याला गमवावा लागला. युद्धातील अपयशामुळे आता शौर्य राजाने आपल्यावर आक्रमण करू नये या हेतूने पोर्तुगीजांनी शौर्य राजाशी मैत्री करण्याचा निर्णय घेतला आणि शौर्य राजाला पोर्तुगीज धर्मगुरूंनी मंतरलेल्या 22 शापित मुद्रा दिल्या. पुत्राच्या दुःखात असलेल्या राजाला मुद्रांची हकीकत समजली तेव्हा त्यांनी पुन्हा युद्ध नको याच उद्देशाने त्या मुद्रा स्वतःच्या गडातील एका गुप्त गुहेत लपवून ठेवल्या आणि गड सोडून तो प्रांतात राहू लागला. राजाचा गड हा शौर्य गड म्हणून ओळखला जात असे. गडाचं बांधकाम पाषाणी होत, गडाची तटबंदी भक्कम होती, गडावरून प्रांतात नजर ठेवणं सहज शक्य होत. शौर्य राजाच्या मृत्यूनंतर त्याचा नातू रुद्रसेन सत्तेवर आला. पोर्तुगीजांसह इतर राजांशी त्याची मैत्री झाली, पण सगळं सुरळीत सुरू असतानाच प्रांतात एक अनपेक्षित घटना घडली. धरणी कंपात शौर्य गड कोसळला आणि गडावरील सुरक्षा रक्षकांचा त्यात मृत्यू झाला. राजा दुःखी होता. राजाने गड पुन्हा बांधून तो पर्यटनासाठी खुला करण्याचा निर्णय घेतला, पण पुन्हा अशा कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे गडावर प्राणहानी होऊ नये या हेतूने राजाने काही कलाकार मंडळींना एकत्र करून कागद, डिंक आणि कापड याचा वापर करून गडाचा कागदी देखावा तयार केला आणि असा निर्माण झाला कागदी किल्ला. आज गड पुन्हा उभा आहे, त्यावर माहिती देण्यासाठी जाणकार आहे, पण अजूनही त्या शापित मुद्रा कोणालाच सापडलेल्या नाही. समद्या मुद्रा माझ्या आहेत, फक्त माझ्या, आणि या मी कोणालाच खाऊन देणार नाही. या समद्या मुद्रा सोन्याच्या करेन, लई श्रीमंत होईल. सावित्रीला एक मुद्रा देतो. हा सावित्री, ए सावित्री, आओ. काय झालं एवढं ओरडाया? बाग, मी तुझ्यासाठी काय आणलंय? काय आणलंय? तुझा हात दे. हा, कधी येणार? काय लागलं पुरावाने? हात दाखव ती का?
लई भारी देवा पुढे ठेवून येते आणि इकडे हे मी तुझ्या देवासाठी नाही तू यासाठी आणलंय जपून ठेव दागिने कर लई किमती आहे हे लई किमती पण तुझ्यापेक्षा जास्त नाही दाजी खूप दिवसांपासून मला एक प्रश्न विचारायचा आहे मग विचार ना दाजी तुम्ही माझं नाव सुवर्णच का ठेवलं बरं त्याच कसं आहे ना तुझ्या आईला सोन्याची भारी आवड म्हणूनच तिने ठरवलं कि मुलगा झाला तर सुवर्ण आणि मुलगी झाली तर सुवर्ण नाव ठेवायचं आणि त्या नावाला न्याय द्यायचं काम तुझं आहे म्हणजे सोनं कसं सर्वांना हवं हवं असं वाटतं तू बी असं काम कर कि जेणेकरून तू बी सर्वांना हवं हवं असं वाटशील नक्की दाजी आन आहे मला तुमची माझ्यासाठी नाही र तुझ्या मायेसाठी तिला कायम वाटायचं कि तुझं नाव कायमचं काकत राहावं तिचं एवढं सपन पूर्ण करशील ना झोप आता दाजी माय कुठं आहे मला नेहमी तिच्या कुशीत झोपा असं वाटत मला तिचा चेहराही आठवत नाही जेव्हा मी हरीला तिच्या मायसोबत नदीवर जाताना बघतो मला माय आठवते सांगा ना दाजी कुठे आहे ना माय माफ कर मला या वेळेला मी तुझी मदत नाही करू शकत ती अशा जागी गेली आहे की जिथून कोणी परत येऊ शकत नाही आणि दुसरं कोणी गेलं तरी स्वतःच्या मर्जीनं नाही येऊ शकत अरे लढतोस का येड्यासारखा ही माळ तुझं संरक्षण करेल छोटे सरकार झोपा आता रडू नका आणि तुम्हासनी मायेची खुशी आवडते वय दाजीची नको तुम्हासनी झेप माझी शिखरावरी नवावरी जाऊ दे हात हाती बाचान तूल जरा सावरू दे झेप माझी शिखरावरी नवावरी जाऊ दे हात हाती बाचान तूल जरा सावरू दे घास भरवी तो बाप रे करा माय देवा घरी आधार धीर तो बाप माझा माय देवा परी झेप माझी शिखरावरी नभावरी जाऊ दे गाव ह्यो सोन्याचे सोन्या मंदी नाऊ दे माय बोलू गेली माझी सोन्या पाण्या मंदी पाहू दे झेप माझी शिखरावरी नभावरी जाऊ दे या किनारी सागराच्या डोल्या मंदी पाहू दे माय बोलू गेली माझी रूप सोनेरी मज पाहू दे झेप माझी शिखरावरी नभावरी जाऊ दे हात हाती बाचान तूल जरा सावरू दे आणि काय बी गरज लागली तर मला सांग मी आहे गडावर
सुखदेव म्हणजे ह्यो माझा पाठलाग करतोय. मुद्रा पाहिजे होय भाड्या तुला. आज मी याला काय जिथं सोडत नाही. माणूस मेल्यानंतर त्याच काय होतो? असं म्हणतात माणूस मेल्यावर त्याचा आत्मा अनंतात विलीन होतो आणि तो पवित्रता प्राप्त करतो. जल, वायू, अग्नी, भूमी आणि आकाश या माध्यमांची त्याला मदत होते. आणि आत्माच कशाला? कोणतीही गोष्ट पवित्र होण्यासाठी याच माध्यमांची गरज असते. मला सुवर्णाची लई काळजी वाटते हो. बिचारा एवढस पोरतीये, तस हुशार आहे पण आई बापाच छत्र नाही त्याच्या डोक्यावर. म्या काय म्हणते, आपल्याला पोर ना बाळ, आपणच त्याचा सांभाळ केला तर तुम्हास मी काय वाटत? आव बोला ना. आव रडू नकस, असं रडून कस चालल? हा रडू नकस, पुस डोळ पुस पुस. हे बघ, तुझ्या दाजींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात अशा कठीण प्रसंगाला तोंड द्यावंच लागल, घाबरू नकस. मी आहे तुझ्या सांगाती. हा अशा कठीण प्रसंगातून जावं लागेल. घे दोन घास खाऊन घे, घाबरू नकस. सावित्री काय करतेस तू, येडी झाली का? अरे मी उन्हात अनात जाऊन कडावर जे काय पैसे कमवतो ते आपल्या दोघांसाठी, त्या असल्या पोपट्यांसाठी नाही. काय बोलताय सा, तू काय लेखू कालपासून काय मी खाल्लेलं नाही त्या. असं म्हणते तसं काय मला माहितीच नाही. अगं पण किती दिवस पोचणार आहेस त्याला? Thank you.
काका आता मी जेवण इथे. सावित्री वाढ का त्याला जेवण. पुरुषात्म स्वर्णलाल थैंबात श्लोक स्त्रोत सर्वत्र नांदते ज्ञानात शोध कर्म गुंगतो हे विश्व झुंजतो ज्ञान अखंडतो युद्धाचा शंकतो युद्धाचा शंकतो युद्धाचा शंकतो. अरी आज देवदर्शनाला वही गुरुजी. आज कशी काय आठवण आली देवाची? कामधंद्यात यश ना, आपलं काय सुवर्णासारखं नाही ना. सुवर्ण त्याच्या नावातच चमक आहे, खूप हुशार आहे तो. त्याची ती माहिती देण्याची शैली लोकांना खूप आवडते. पण तू चिंता करू नकोस, तुलाही कधी ना कधी यश नक्कीच मिळेल. तुझ्या हस्त येऊ ना भावाच्या आईची आठवण येते. आईच्या हातचं नाही जेवलंय पण मला नक्की ठाऊक आहे की तुझ्या वाणीच चांगलं बनवत असेल. हा वै रे माझ्या राजा, तू बघितलं होतं का आईला कशी दिसायची? नाही रे, मी आपण तुझ्यासारखी कम नशिबी. आम्ही इथं राहायला यायच्या आधीच तू जेव ना मी मुठपण जेव. तुझी आई बघ काय करायचे ग? माझी आई, माझी आई माझ्यासारखंच घर सांभाळायची. आण बा आप्पा म्हणायची मी त्यांना, ते सरकारांच्या सैन्यात होत. एक दिवस गडावरनं खबर आली त्यांना शत्रूनं कैद केलंय. आपण नेहमी म्हणायचं जेव्हा आपण तुला भ्या वाटेल ना तेव्हा डोळ घट्ट मिटून घे आणि माझी आठवण काढ. तुझी समधी भीती पळून जाईल बघ. जाऊ दे ते. आज गडावर काय झालं? ते काय नेहमीच आहे, संध्या पर्यटक माझ्याकडे आहे ना, मग शिवाळा घालू लागले बाकीचं जाणकार. सुवर्णा घर मोठं असावं पण गर्वाचं नाही बरं.
हा आहे आमचा शौर्यगड. हे आमचे जुने साहेब शौर्य अथर्व यांनी बांधलेला आहे. हे बांधण्याचे दोन हेतू, एक म्हणजे राज्याच्या खजिन्याचे संरक्षण आणि दुसरं म्हणजे त्यांच्या पिताश्रींची अशी इच्छा. आणि या ज्या भिंती तुम्हाला दिसतात त्या कागदाने बनल्या आणि म्हणूनच या किल्ल्याला कागदी किल्ला असं म्हणतात. व्हॉट इज द एरिया ऑफ दिस फोर्ट? हा, यू कॅन सी देअर, यू कॅन सी हियर, व्हेरी बिग एरिया अँड देर आर 22 कॉइन्स ट्रेजर इन दिस फोर्ट. Fort built very strongly, but there are 22 coins treasure in this fort. Will you please shut up? Let's go, honey. Excuse me. As you know, this is Shauryagarh. This fort was built by Shaurya Atharva. धन्यवाद सुवर्ण. अरे तू होता म्हणून वाचलो आणि इथे जीवच घेतला असं त्या पर्यटकाने माझा. किती प्रश्न विचारतो रे बायकोचा बाईल. बायकोचा बाईल सुकुमाजीच आहे म्हणा. गडाबद्दल काय माहिती नाही, जाणकाराचं काम येत नाही, तरी जाणकाराचं काम करतोय. बापानं दुसरं काही शिकवलं बी नाही ना रे. पण मला एक खात्री होती बर का, अशा परिस्थितीत तू माझी मदत करणार. अरे नेहमी अडी अडचणीला तूच माझ्या मदतीला आलाय आणि तू मला भाषा शिकवलीस म्हणून पोटा पाण्याचं तरी चाललंय आपलं. रे काय नाही रे, मी हाय तुझ्या संग, तू काळजी नको करू. मनू, मनू काय आलं रे? अरे ती बाई, अरे तिच्या बाजूला पोरगी नाही, हरवली का काय? आईला ह्या बायकांना राव. अरे निळ्या कापडात होती ती, चल शोधू. चल चल चल. पडली का? नाही, तिथं बी नाही. इथं बी नाहीये, मला वाटत ती आतल्या बाजूला असणार. हा चल चल. सांभाळा जरा पुरीला, तुम्हाला माहिती नाही पण भरपूर खास आहे ती. धन्यवाद. काळोख, पार काळोख होता पोरगी, नुसती घामाघूम. मग एक मुक्का मारला किल्ल्याच्या भितडाला, भिंत फुटली, मी यात वार पट्ट्या आणि मग आपले बेकार असते. अशी उचलली त्या पोरीला, गेलो तिच्या आईकडं, म्हणलं हे घ्या तुमची पोर, बाई सांभाळा, पोर आहे बावली नाही. बाबू असं बोललास तू? हनुमान आपण काय गाव करतो का? कोणा मग काय म्हणलं त्या मॅडम? इडियट म्हणले, इडियट, इडियट म्हणले याला. अच्छा ह्याला काय माहिती नाहीये? इडियट म्हणजे नाही का हुशार माणूस होय, ज्याला समजा माहिती आहे. मला पण सांग ना. चले मी माझा इडियट बरा, तू नको बनू माझ्या मागे इडियट. मला पण सांग ना. मला पण इडियट बनायचं. कशाला पण हाय तो बरा आहे माझा. अरे नाही ना, मला पण इडियट बनायचं. लय कठीण काम असतं तुझ्याच्याने, नाही घ्या पैसा राजा. कशाला बोलतो तू, जाऊ दे. अरे जमेल ना रे, जमेल नक्की. वय वय तू इडियट बनणार. वय वय बघा. वय वय बर मग त्यासाठी नाही का आपल्याला तुझ्यात कमजोरी काय ते ओळखावं लागेल. काय बरं कमजोरी?
तशी माझ्यात काही कमजोरी नाही रे, पण लोक म्हणतात मी लई झोपतो. हा लोक काय म्हणत्या, लई झोपतो का नाही? मग आता आपण काय करायचं, आज आपण झोपायचं म्हणजे आपली झोप पूर्ण होईल. आपण काय करणार उद्या, मग पुढचं का? आज काय करायचं? झोपायचं. हा आता झोपायचं. बर बर बर. इडियट. आजचं काय विशेष नाही, विशेष असं काय बी नाही. तुझं बोल. अजून किती वेळ लागणार तुला? लवकरात लवकर करतो मी सरकार. लवकरात लवकर तुला काम जमलं पाहिजे. वय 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 सरकार वय. काय र दिसला का? अरे दत्त्या, इथे तर कोण बी नाही र. मला तर वाटत ना तू कुठेतरी बाहेर गेला असणार कामासाठी. वय वय, मला बी योच वाटतय. बरोबर आहे तुमचं. आपण एक काम करू, उद्या सकाळच्याला बघू. अरे तरी बी नाही गावला तर बघू पुढचं पुढे काय करायचं ते. आणि ये लक्षात ठेव, उद्या त्याच्या घरला जा. वय. आणि बघ तिथे तो हाय का नाही. वय. आता आपण निघूया, पार रात्र झाली. चला. Excuse me. कोण आहे रे? Actually, I want to see the fort. Will you please guide me? Please? काय म्हणते? नमस्कार. मला गड बघायचंय. गड बघायचंय वय? Yeah. यो बघा गड. No. मला गडाबद्दल माहिती हवी आहे. तुम्ही जाणकार आहात ना? वय वय, मीच जाणकार आहे. गड दाखवीन मी तुम्हासनी, पण 40 मुद्रा घेईन मी. नो प्रॉब्लेम. चालेल चालेल मला. या साहेब या. साहेब तुम्हाला सांगतो, शौर्य अथर्व साहेबांनी हा गड बांधून त्यांच्या पिताश्रींची इच्छा पूर्ण केली. त्याचबरोबर काय झालं की या प्रांताला त्यांनी एक विशेष अशी ओळख प्राप्त करून दिली. तर या गडाचं नाव आहे शौर्यगड. आणि यो गड आमचे जुने सरकार शौर्य अथर्व यांनी बांधलेला आहे. या गडावर एका दुसरा मनोरमी आहे असं म्हणतात. असो, या गडाच्या संरक्षक भिंती लय मजबूत आहेत म्हणजे बघूनच दिसतंय. हो बाई, मजबूत आहेत भिंती. बर तुम्ही एक काम करा, तुम्ही एक फेरफटका मारा गडावर, तोपर्यंत आहे माहीतच.
Hello. My name is Marianne de Costa. I want to see the food. Will you please guide me now? Now? No. It's too late. Actually, madam, I don't work after sunset. Oh. Okay. No problem. Tomorrow? Tomorrow, okay. All right. Yeah. Thank you. You come early, huh? Hmm. शशी ये नंदु काय रे कोण भेटला का नाही रे मला भी दादा गावला नाही मला तर वाटतं तू कुठून बाहेर गेला असणार कामासाठी अरे नाही दादा मला असं काय बी सांगून गेला नाही तुला आपण सरकारकडे जाऊ ही काळजीची बाब आहे सरकारांना पहिलं भेटायला हवं चल र And this was built by our... Swara, please. Tumhala tumcha language madhe, I mean, tumcha bhashe madhe, explain kar. Yeah, I know it. Tari aja bhinti tumhala diste, tya kagdane banlele. Ho, ani mhanunach yala kagdi killa asa mhanta. Tyacha kase, phar kaalapurvi eka dharanikampat ha killa kosalla hota. Ani tyat barat sainikancha pran gela hota. आणि मग भविष्यात कुठल्याही धरणीकंपामुळे किंवा कुठल्याही नैसर्गिक आपत्तीमुळे गडावर कुणाचा प्राण जाऊ नये म्हणून त्यांनी काही कलाकारांना गोळा केला आणि कागद डिंक आणि कापड या पदार्थांचा वापर करून एक हुबेहूब देखावा तयार केला आणि आज तीच पद्धत प्रांतातील घरांच्या बांधकामासाठी सुद्धा वापरली जाते आणि मग त्यावर पाण्याचा किंवा पावसाचा परिणाम होऊ नये म्हणून त्यावर एक मातीचा थर सुद्धा चढवला जातो इथे दर पौर्णिमेला सभा व्हायच्या आणि सभा संपल्या की इथे मेजवानीचा कार्यक्रम होत असे पहा किती सुंदर आणि नाजूक कोरीकाम आणि हो इथे या मध्यभागी आमच्या सरकारांचं हिरेजडित मयूरासन होत ओके आता ते कुठे आता ते चोरीला जाऊ नये म्हणून आमच्या आजच्या सरकारांनी ते एका विशिष्ट कक्षात सांभाळून ठेवले ओ ग्रेट सुवर्ण
मला एक सांग, या सभागृहात एक्झॅक्टली कशा प्रकारच्या मीटिंग्स होत होत्या? गंभीर प्रश्नांवरती विचार विनिमय किंवा शूर सैनिकांचे सत्कार, वेगवेगळ्या घटनांचे आढावे, त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे इथे गुन्ह्यांचे न्याय निवाडे होत असे. या हे सरकारांचं विश्रामगृह. इथे या जागेवरती सरकारांचा पलंग होता. त्याचबरोबर या भिंती आहेत. या भिंतींवर सोन्याच्या तारांनी विणलेले पडदे असायचे आणि इथे जमिनीवरती मखमली गालिचा. हे इथे कस? हा पिंजरा सरकारांनी त्यांच्या पत्नीला भेट म्हणून दिला होता. आणि त्यांना असंही सांगितलं होतं की यात तुम्ही तुमच्या आवडीचं पक्षी ठेवू शकता. तेव्हा त्यांनी गरुड ठेवला होता. व्हॉट? गरुड, ईगल. ओके, बट व्हाय? बिकॉज इट्स अ सिम्बॉल ऑफ प्राईड अँड डिग्निटी. नाईस. आपण पुढे जाऊया. या, शो. या. आणि हे आमचं अन्नधान्याचं कोठार. दोन पौर्णिमा पुरतील इतकं अन्न इथे साठवलेलं असायचं. आणि सभागृहातल्या मेजवानी बद्दल तर मी तुम्हाला सांगितलं असेल, त्याचा पुरवठा सुद्धा इथूनच. इट्स सो ह्यूज. येस. सुवर्ण, ही वाट कुठे जाते? या ना, दाखवतो. या. तर हे आमच्या गडातील शस्त्रागार. इथे सगळे युद्धात वापरले जाणारे अस्त्रशस्त्र असायचे. म्हणजे हातगोळे, तोफगोळे, ढाली, तलवारी सगळे इथेच मिळायचं. त्याचबरोबर युद्धाचा दारुगोळा वापरला जायचा, तो सुद्धा इथेच सापडत असे. बट ही खोली एवढ्या डीप का बांधली? हो, याच एक वेगळं कारण आहे. याच असं आहे की साहेबांना जाणीव होती की जर या स्फोटकांचा संपर्क सूर्यप्रकाशाशी झाला तर कदाचित इथे स्फोटही होऊ शकतो. म्हणून त्यांनी असं बांधकाम केलं. आपण पुढे जाऊया. या, शो. हे बघा, हे आपल्या गडातील तुरुंग. इथे म्हणजे छोट्या मोठ्या गुन्हेगारांना कैद केलं जायचं. अहो, तुम्ही बाहेर का आत या ना. या. आणि या तुरुंगाबद्दल विशेष सांगायचं म्हणजे आमचे सरकार आणि प्रधान हे परप्रांतीय कैद्यांना इथे कैद करत असे आणि त्यांच्याकडून काही माहिती मिळते का, हा सतत त्यांचा प्रयत्न असे. या. आमचे शौर्य अथर्व साहेब भरपूर दयाळू होते. म्हणजे त्यांनी त्यांच्या गावकऱ्यांना कधी कमी लेखलंच नाही. म्हणजे कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला आपण वाढवतो ना, सांभाळतो ना, अगदी तसंच. वाव, सच अ गोल्डन हार्टेड मॅन. या. अँड वन मोर थिंग, आमच्या शौर्य अथर्व साहेबांनी आपल्या जनतेसाठी सोनं सुद्धा नाकारलं. आणि काही दिग्गजांचं असं म्हणणं आहे की या गडामध्ये 22 मुद्रा आहेत. ज्याला रक्ताचा स्पर्श झाला की त्याचं रूपांतर सोन्यात होत. पण त्या सरकारांचं असं म्हणणं होतं की ते सोनं शापित होत. आणि त्यांनी असंही मत मांडलं होतं की यामुळे आमच्या प्रांताचा विनाश सुद्धा होऊ शकतो. नाही, पण मला नाही पटत हे. नाही म्हणजे बघा ना, काही मुद्रांमुळे कसं काय एखाद्या मोठ्या प्रांताचा विनाश होऊ शकतो? हा सगळा गैरसमज आहे आणि या गैरसमजामुळेच आजपर्यंत कोणी तिथे पोहोचलं नाही. सुवर्ण,
शौर्य सरकारांच्या काळात तुमच्या प्रांतात कोणती लँग्वेज युज करत होते? त्या काळात महाबोली ही मूळ भाषा, आणि मग पुढे ती विकसित होत गेली, आणि मग आज आम्ही विकसित महाबोली भाषा बोलतो. वाव, इट्स बीन प्लेजर टू नो अबाउट दिस स्पोर्ट. थँक यू सुवर्ण. इट्स माय प्लेजर. सुवर्ण, मला तुमच्या आत्ताच्या सरकारांना भेटायचं, प्लीज. हो, पण आता मी नाही नेऊ शकत. वाय? सूर्यास्त झालाय ना. What? What? Sunset. Oh, okay. Yes. Thank you. Thank you. ब्रिटिशांच्या सांगण्यावरून आम्ही आपलं सैन्य सीमेवरून कमी करणार नाही. हा आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. आणि ब्रिटिशर्स कसे आहेत हे तर तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. आदियो का? ये सुवर्ण, सरकार या मेरियन आपल्याला भेटायला आले. कम मॅडम, प्लीज हॅव अ सीट. थँक यू. माय नेम इज मेरियन टिकस्टर. I'm from Neverland. Most welcome, madam. What work do you have? Sarkar, yanna apli bhasha hi yete. Are wa, bola, kaay kaam ahe? Actually, mala tumcha prantacha study karayche. I mean, tumcha prantachi seema itar prantanpeksha khup mothi ahe. Yala karan amche azoba shaurya atharva. पण तुमच्या सीमेवर, आय मीन तुमच्या प्रांतावर कधी परकीय आक्रमण नाही झालं का? आमच्या प्रांताने बरीच युद्ध पाहिली, पण परकीय सेनाने आम्हाला कधी भेदू शकले नाही. फक्त युद्ध कशाला? अनेक शत्रूंनी तर तांत्रिक विद्या, कालशक्ती याचा वापर करूनही आमचं साम्राज्य मिळवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या आजोबांसमोर त्यांची चालबाजी कधीच चालली नाही. बर, तुम्ही गडाजवळ जाऊन आलात का? हो, गड खूपच सुंदर आहे. तो खूप हुशार पद्धतीने बांधलेला आहे. सरकार, ऍक्च्युली गडापासून जवळ एक विशिष्ट कक्ष आहे, अँड तिथे जाण्यासाठी तुमची परमिशन लागते. सो प्लीज तुम्ही परमिशन द्याल का? प्लीज सरकार. एवढंच? नक्की. प्रधानजी, तुम्ही मॅडमची सगळी व्यवस्था करून द्या. आणि मॅडम, दुसऱ्या काही माहितीसाठी सुवर्ण आहे तुमच्याकडे? ऍक्च्युली सरकार, सुवर्ण खूपच हुशार आहे. हुशार? अहो, आमच्या प्रांतात बोलल्या जाणाऱ्या तीनही भाषा येतात त्याला. तिन्ही भाषा? वेस्टर्न लँग्वेज, इंग्रजी, विकसित महाबोली आणि अविकसित महाबोली. ऍक्च्युली महाबोली ही आमची मातृभाषा आहे, मदर टंग.
आणि जी आम्ही कारभारात वापरतो ती म्हणजे विकसित बाहुबली, आणि जी आम्ही घरी वापरतो ती अविकसित बाहुबली, आणि तुमच्या बरोबर जी बोलतो ती म्हणजे इंग्रजी. अशा तीनही भाषा मला येतात, दाजींनी मला शिकवले. ओके सरकार, आम्ही आता येतो. बर सुवर्ण, मॅडम थांबल्यात कुठे? त्यांची राहण्याची जेवणाची सोय कुठे केली आहे? त्यांनी शिलारप्पांकडून त्यांच्या शेतातलं मोकळं घर घेतलंय आणि तेच त्यांची खाण्याची सोय करतात. मॅडमची काळजी घे आणि स्वतःची पण. प्रांतात काय चाललंय हे तुला माहितीच आहे. बर मी येतो आता. सरकार काय म्हणत होते? आय मीन बाहेर काय चाललंय? एनिथिंग सिरियस? येस. व्हॉट हॅपन? बऱ्याच दिवसांपासून आपल्या गावातले गावकरी गायब होत आहेत. हाऊ इज इट पॉसिबल? सगळ्यांना हाच प्रश्न पडलाय. म्हणजे आधी किसन, मग नंदू, मग शशी, आणि सरकारांना पण याची चिंता लागली. बट सडनली असे गायब कसे? नाही ते काही सांगू नाही शकत, पण आमच्या सरकारांनी सीमेवरती 3 तुकड्या वाढवल्यात सैन्याच्या. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की यात शत्रूचा हात आहे. आणि माझा मित्र किसन तो सुद्धा हरवला. आता त्याच्या आईचा सांभाळ कोण करणार? कोण असतो? आणि त्याची बायको? हो, ही वॉज नॉट मॅरिड. ओके. अँड तुझी बायको कशी आहे? नो, आय एम नॉट मॅरिड. रिअली? मग तुला कशी मुलगी हवी आहे? अशीच सुंदर, हुशार, म्हणजे एकंदरीत तुमच्यासारखी. ऍक्च्युली सुवर्ण, मला तू खूप आवडायला लागलास. मला असं वाटत की आपण दोघांनीही लाईफ मध्ये एकत्र यायला हवं. विल यू मॅरी मी? तुम्ही मस्करी करताय ना? नो नो, मी खरं सांगते, आय रिअली लव्ह यू. बस करा आता, सूर्यास्त झालाय, आपण निघूय. सुवर्ण प्लीज प्लीज लिसन टू मी. आपण उद्या भेटणारच आहोत तेव्हा बोलूया ना. आता निघूया. गुरुजी, काल रात्रीला बी तेच झालं. काय अहो, जाधवांची 2 पोरं गायब झाली. हे देवा गजानना, अजून किती त्रास सहन करायचा रे देवा. तुझी लेकर त्रासात आहे, काहीतरी मार्ग दाखव देवा. हॅलो, नमस्ते.
सुवर्ण आहे का? आहे आहे. तुम्ही मी सुवर्णस फ्रेंड, आय मीन सुवर्णची मैत्रीण. थांब मी आलच. हाय सुवर्ण, मी आले. ये माझ्या मागून ये. ओके. सुवर्णा, ए सुवर्णा, अरे कोण आलंय बघ तुझ्याकडे. अरे बघ ये पुरी ये सुवर्णा. बस सुवर्णा, मी पाणी घेऊन येते. हा I was waiting for you. I was busy. Oh. I think too much of a randomness. Actually, last day I was not in my sense. I'm sorry. Extremely sorry. Mala tula hurt karayacha navta. Really? No, it's okay. मला तो विशिष्ट कक्ष बघायचा आहे प्लीज. जाऊ ना, जाऊ. अरे कुठे जात आहेस? हा घे पोरी, पाणी घे. अग या मेरियन मॅडम आहेत ना, शेजारच्या देशातून आलेले. असो हे गड बघायला, त्यांना विशिष्ट कक्ष दाखवून येतो. अरे वा पोरी, काय काय पाहिलंस इथं? ऍक्च्युली आय हॅव सीन लँडलॉर्ड हाऊस, फोर्ट. काय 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 काय? मी गड पाहिलं, लँडलॉर्डचं घर पाहिलं. गड पाहिलास? येस. अरे मग ती गोष्ट सांगितलीस की नाही शापित? कशाला काय करू ती पोरीला? अरे तुला माहितीये का हे शापित आहेत का नाही ते? उगाच आपलं काहीतरी. ओके ओके ओके, निघूया. अरे थांब, अरे पहिल्यांदाच पोर आली आहे, काहीतरी खायला घेऊन येते. न न न माई, इट्स ओके, आय मीन राहू दे. बर हा चला येतो का माई. बर जा, झपून जा बरं. ओके बाय माई. नमस्ते. बाय बाय. ओके. अरे जपून जा रे. हे पहा, हे आहे आमचं विशिष्ट कक्ष. वाव, इट्स अमेझिंग. आणि हेच ते आमच्या सरकारांचं मयूरासन. याची आकृती पाहिली तर ती जरा मोरासारखी वाटते. आणि या सगळ्या पिसांमध्ये फक्त 22 पिसांच्या डोळ्यांमध्ये सोनं भरलेलं आहे. Why 22 only? त्याचं कारण असं की आमचे सरकार शौर्य अथर्व सरकार हे आमचे 22वे सरकार होते. ओके. आणि या मयूरासनाच्या उजव्या बाजूला सोन्याच्या तारांनी विणलेले ते पडदे आहेत ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि ही हीच ती शौर्य अथर्वांची तलवार. सॉरी, पण त्याला स्पर्श करण्यासाठी परवानगी नाही. सॉरी. आणि हीच ती तलवार ज्यामुळे आमचे सरकार युद्ध कधी हरलेच नाही.
आणि हा तर लहानसा कक्ष आहे. याच्या व्यतिरिक्त आमच्या आजच्या रुद्रसेन सरकारांकडे बरीच संपत्ती. यु मीन त्यांच्याकडे पण असं मयूरासन अँड ऑल आहे? नाही, त्यांच्याकडे मयूरासन नाही, त्यांच्याकडे सिंहासन. ओके. आणि फक्त सिंहासनच नव्हे तर बऱ्याच मुद्रा, हिरे, माणक, मोती सगळे. यु मीन त्या शापित गोल्ड मुद्रास त्यांच्याकडेच आहेत का? नाही नाही, त्या शापित मुद्रांपर्यंत कोणी अजून पोचलेलं नाही. ओके. कोण आहे तिकडे? मला वाटत आपल्याला इथून निघायला हवं. आमच्या गुप्तहेर क्षेत्राकडनं आम्हाला अशी खबर आली आहे की आमच्या या कक्षाला शत्रूपासून धोका आहे आणि प्रांतात ज्या गोष्टी घडत आहेत त्याची कल्पना तुम्हाला असेलच. युअर राईट. तुम्हाला याची सुरक्षा करायला हवी. युअर राईट. ओके. पाहिलेत ना तुम्ही किती श्रीमंत होते आमचे सरकार. हो, पण कुठल्याही सरकाराला गर्व किंवा घमेंड नाहीये की ते इतके श्रीमंत आहे. सगळेचे सगळे दयाळू. सुवर्ण, आय कांट कीप इट इन माय माइंड एनी मोर. Swarna, I really love you. I knew it. मला माहिती होतं असं होणार. म्हणूनच मी सकाळी आलो नव्हतो. तू जेव्हा आमच्या भाषेत बोलायला लागलीस ना तेव्हाच मला संशय आला होता. आणि मी फार ऐकलंय तुमच्या सारख्या बायकांबद्दल. म्हणजे आमच्यासारख्या परप्रांतीय पुरुषांना आपल्या प्रांतात द्यायचं, जोर जबरदस्तीने सैन्यात भरती करायचं, आपलं सैन्यबळ वाढवायचं. मला तर वाटायला लागलं ना की तू गुप्त हेरेस. अंतराचे भाव सारे दाटले कायावरी, अंतराचे भाव सारे दाटले कायावरी, सोडूनी दे सारे रुसवे बोल तू काही तरी. मन गुंतले गुंतले मन दाटले पाटले, मन वेडी काशा मन माझे सांडले. अंतराचे भाव सारे दाटले कायावरी, सोडूनी दे सारे रुसवे बोल तू काही तरी. नमस्ते माई. नमस्ते नमस्ते. काय पोरी, कशी आहेस? ऑलराईट. बघितला का नाही समजा गड? येस. विशिष्ट कक्ष खूप सुंदर होता. काल काय ना खाता पिता गेलीस, आज जेवण जा. माय मी परत येईल. ओके.
आता अगं पण तू एकलीच कशी सुवर्णा कुठं न न तो माझ्या सोबत नव्हता आय थिंक घ्यावी असेल म्हणून मी इथे आले अरे देवा मग गेला कुठं ती हो अगं काय झालं गं माझी अरे सुवर्णाचा पत्त्या नाही मला वाटलं हिच्या सोबत असं रातभर आलेला नाही हो चल मग आपल्याला त्याला शोधायला पाहिजे म्हणजे ना काय नाही माई घाबरू नको तू चल आपण शोधूया त्याला अरे देवा चल चल काय ग माय काय झालं अरे कालपासून सुवर्णाचा पत्त्या नाही गावभर शोधलं मी त्याला असं होय गडावर मग उचल माझी आज गेली ना गडावर आधीच बर आपण दत्ताला सांगू समजा अरे दत्ता मला भेटला होता तो मला लागले आपण जातो गडावर त्याला शोधायला तू काय बी काळजी करतो येतो मी सुवर्णाला बघितलं का तुम्ही नाही रे इकडे नाही आला मला वाटत सुवर्ण बी काय कशाला इतका घाबरला सरकार त्यांनी काही प्रेत पाहिलेत काय ऍक्च्युली सर बाय मिस्टेकली आय वेंट इन अ सच अ पार्ट ऑफ फोर्ट देअर वर सो मेनी डेड बॉडीज आणि सरकार ती सगळी आपलीच हरवलेली माणसं होती काय चला दाखवा मला ती जागा क्षमा असावी सरकार पण मला वाटतं ही वेळ घाई करण्याची नाही काहीतरी योजना करूनच हे काम करायला हवं काय योजना करणार प्रधानजी आधी आमची माणसं हरवली आणि आज त्यांचे देह सापडतात तेही आमच्या गडावर सुवर्ण मॅडमना प्रेत कुठे सापडले सभागृहाखाली त्याच्या डावीकडे एका कक्षात सरकार तो जो कोणी आहे तो पुन्हा तिथे येणारच आम्ही सगळे जाऊन तिथे जगतो आणि तो जो कोणी असेल त्याला घेऊन तुमच्या समोर आणतो हो
सरांजी तुम्ही बरोबर बोलताय. मी दत्ताला सुद्धा या योजनेबद्दल सांगतो. प्रधानजी काही करा, उद्या मला निकाल हवाय. जास्त माणसं असतील तर कोणी बाहेर येऊ नका, फक्त चेहरे बघून ठेवा. दत्ता तू इथं? अरे दत्ता फिरायला आलो तो राव. तुला तगड माहिती आहे ना र? विसरलो. थांब थांब थांब, हातात काय? काय नाही. मुठू कर. अरे मुठू कर. नाही. अरे मुठू कर. ही शापित मुद्रा ही सोन्याची कशी झाली? म्हणजे यांनी समजा माणसाला मारलं. ये आजवर तुला एवढी मदत केली मी, काय केलंस तू हे? हा थांबा, त्याला मारू नका. सैनिकांना पकडा याला. त्याला समोर आणण्या अगोदर त्याने हा गुन्हा का केला हे सांगणं मला अधिक महत्वाचं वाटलं. का केलं त्याने? दूर करा याला माझ्यापासून, हे शापित मुद्रा आहे. हो, या शापित सोन्यासाठीच त्याने आपल्या माणसांना मारलं. आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून गडाचा जाणकार कमलेश आहे. याच त्वरित विसर्जन करा आणि त्या कमलेशचा कडे लोट करा. जी सरकार. I love you. Will you marry me? Yes. I love you. पण त्याआधी मला तुला काहीतरी सांगायचं. चल माझ्या. बरं झालं सरकारने याला मारलं. वय ही शिक्षा व्हायला पाहिजे आपल्या माणसांना मारणाऱ्याला. हे तू मला इथे का आणलंस? तुला त्या 22 शापित मुद्रांबद्दल माहिती? या आय नो, ओनली फॉर दोज कॉइन्स कमलेश किल्ड ऑल दोज पीपल. रॉंग. त्या सगळ्यांना मे
मीच मारलं. ए अरे बाबो, सोन्याच्या मुद्रा म्हणजे तू मारलं, मारावं लागलं. माझा फार चांगला मित्र आहे, मला तुझी परिस्थिती माहितीये रे बाबा. तुझ्या माग आई बाबा नाहीये म्हणून मी तुझ्यासाठी करतोय. अजून काही मुद्रा मी गडामध्ये लपवलेल्या आहे. आपल्या गडातलं सभागृह, त्याच्या डावीकडे एक कक्ष आहे, इथं मुद्रा आहे, आठवणीने घ्यायची. ए आजवर तुला एवढी मदत केली मी, काय केलंस तू हे? हा सॉरी सॉरी. नाही तू घाबरू नकोस, मी तुला मारणार नाही. मी बाकीच्यांना यासाठी मारलं कारण मला माझी संपत्ती कुणाबरोबर शेअर करायची नव्हती. They don't know about this. Yavar don't only lili red. In two different languages. Tula kai vatlo maithi? Ya doni olinza artha? Ekasin. And that was the big mistake, Suvarna. Okay. I'll explain you. The first line says, या मुद्रांना जर रक्त लागलं तर त्या सोन्याच्या होतील. ही तुमची लँग्वेज झाली. अँड द सेकंड इज, दुसरी ओळ माझ्या लँग्वेज मध्ये. आमच्या सरकारांनी तुमच्या सरकारांना या मुद्रा दिल्या होत्या त्यांना मारण्यासाठी. ऍक्च्युली या दुसऱ्या ओळीचा अर्थ असा आहे, या मुद्रा सोन्याच्या करायच्या असतील पण त्याला तुमच्या प्रांतातील लोकांचं रक्त लागणं गरजेचं आहे. That's the one thing. He bab sarkar la kali. And yojna fasli. Yes, sagrana. Macha father la karni bud tarone tal. My father. He is noble.
तेव्हाच ठरवलं या मुद्रा काहीही करून मी मिळवणारच. बाय हो कटरुक. त्यासाठी मी तुमच्या प्रांतात आलो. पण मला मला एक जाणकार हवा होता. हिज परफेक्ट इकडे असतो मथुरा. आय नीड टू गो देअर. तुझ्या रक्ताने गोल्ड साकारणार आहे. समधी भीती पडून जाईल बघ. पण तुम्हाला तर भाई पकडलं होतं मला परकीय शत्रून. पण जेव्हा मला कळलं की मी माझ्या सरकारांना मारायचा परत डाव करत आहे तेव्हा मी संधी मिळताच तिथून पळून निघाले आणि येऊन सारी हकीकत सरकारांना सांगितली. तेव्हा सरकारांनी मला आदेश दिला तू याच गडावर राहायचं आणि जो बी या मुद्रांजवळ येईल जसं मला वाचवलंस तसं त्याला बी शापापासून वाचवायचं. तवापासून मी इथंच आहे. इकडचं झाडातलं पाणी झाडाची कंदमुळं हेच खाऊन मी जगतोय. वय तुझ्या नारायणाला बी मी समजवायचा प्रयत्न केला
पण तो माझ्या जीवावर उठला. मला मारण्याच्या प्रयत्न पायी त्यानं सुखदेवला मनोऱ्यावरून ढकलला आणि एक दिवस माझा मागोवा घेत असताना तो गडावरून घसरून पडला आणि मीच त्याला या गडावर पुरला. कारण मला या गडाचं पावित्र्य अबाधित ठेवायचं होत. या सुवर्णाला मी समजवायचा प्रयत्न केला पण मला बघून तो घाबरून गडाच्या बाहेर पडून जायचा आणि म्या तर गडाच्या बाहेर जाऊ शकत नव्हतो. मुळात असं आहे, सुवर्ण, कमलेश, नारायण यांच्या मरणाला या शापित मुद्राच कारणीभूत आहे. तो शाप असा आहे की जो भी कोणी या शापित मुद्रा सोन्याच्या झाल्यावर त्याचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करेल त्यास निमारावं लागत. या मेरियनला सुद्धा शापाची पूर्णता माहिती होती. या मुद्रा सोन्याच्या झाल्यानंतर त्यांच्या प्रांतातल्या लोकांनी बी याला हात लावला तर त्यासनी बी मारावं लागेल. पुरी, या सर्व शापित मुद्रा आता सोन्याच्या झाल्या आणि त्यांना पवित्र करायचं काम आता तुला करायचंय. सरकार करू शकलं नाही कारण त्यांना दिलेली कोणतीही भेटवस्तू ते नाकारत नसत आणि म्हणून त्यांनी या सर्व मुद्रा गडावरती लपवल्या. आणि म्या करू शकलो नाही कारण पोर्तुगीजांनी माझं धर्मांतर करून ठेवलं. पुरी, या सर्व मुद्रा आता पवित्र तुला करायच्या. पण एवढं ध्यानात ठेव की या मुद्रांचा फायदा तुला होता का म्हणे. आपले बाच एवढं काम करशील ना गोळी. सर कामाला लाग. ज्या हेतूने मी कागदी किल्ला बनवला तो हेतू आज साध्य झाला. मला कल्पना होती सर गड पर्यटनासाठी खुला केला तरच कुणी ना कुणी त्या मुद्रांकडे जाईल आणि आज मेरियन तिकडे पोहोचेल. एक मुद्रा आली माझ्याकडे पण प्रदानामुळे ती विसर्जित करावी लागली. आता उरलेल्या सगळ्या मुद्रा माझ्या आहेत. जल, वायू, अग्नी, भूमी आणि आकाश या माध्यमांची त्याला मदत होते. कोणतीही गोष्ट पवित्र होण्यासाठी याच माध्यमांची गरज असते. कमलेशच्या घरात शोधलं, अख्खा गड शोधला पण एकही मुद्रा नाही. कस होऊ शकत? मला त्यातली एक तरी मुद्रा हवी आहे आणि ती मी कशीही मिळवणारच. रावल्या गडकरणी बळकट जो जरी पाषाणी आलसो. गडकरणी बळकट जो जरी पाषाणी आलसो. उभी तर माझ्या मातीचा माझ्या युक्तीचा किल्ला.
मी किल्ला.